नमस्कार, मी बासुऱ्या पांडुरंग वागतकर. माझे पप्पा अर्थात कवी पांडुरंग गणपती वागतकर यांची आज आपण मुलाखत घेणार आहोत. तर काही दिवसांनी पावसाळा दिवस सुरू होणार आहेत आणि शेतकरी लोक मस्तपैकी पेरणी वगैरे करतात. तर अशा वातावरणामध्ये काही कवी लोकांना जास्तच कविता सुचतात. तर त्यापैकीच एक कवी आपल्यासोबत बसलेला आहे. तर त्यांची कविता ऐकूया आपण. चला तर मग त्यांची मुलाखत घेऊया. नमस्कार. नमस्कार. तर तुम्हाला या वातावरणामध्ये पावसाळ्यामध्ये सुचलेली एखादी कविता तुम्ही ऐकावे आम्हाला. नक्कीच बासुऱ्या, तुझं खूप खूप अभिनंदन आणि धन्यवाद. तू आम्हाला आमची मुलाखत घेण्याचा प्रयास केला. तर मित्रांनो, शेती मातीच्या कविता लिहिताना जेव्हा पाऊस पडतो तेव्हा कवी मनाला खूप साऱ्या कविता सुचतात. त्यापैकीच एक दोन कविता आम्ही तुमच्यासमोर या मुलाखतीच्या माध्यमातून ऐकणार आहोत. तत्पूर्वी मला काही कविता कधी सुचल्या हेही सांगतो. जेव्हा पाऊस पडतो आणि मातीचा सुगंध येतो त्यावेळीसुद्धा काही कविता सुचतात. त्यापैकीच मला एक नक्कीच आठवते. मातीच्या ढेकळाने उगवल्यात जगण्याच्या आशा, मातीच्या ढेकळाच्या वासानं उगवल्यात जगण्याच्या आशा, मातीच्या ढेकळाच्या वासानं, मातीच्या ढेकळाच्या वासानं वेचून टाकल्यात मी आत्महत्येच्या विचाराच्या काशा, मातीच्या ढेकळाच्या वासानं, मातीच्या ढेकळाच्या वासानं. वा वा. मातीच्या ढेकळाच्या वासानं बैलाच्या पायाला लागलेल्या जिबाळ्या गळून पडल्या जशास तशा, मातीच्या ढेकळाच्या वासानं, मातीच्या ढेकळाच्या वासानं, मातीच्या ढेकळाच्या वासानं बांधावरलं करपलेले झाड, मातीच्या ढेकळाच्या वासानं बांधावरलं करपलेल्या वासानं बांधावरलं करपलेले झाड, मातीच्या ढेकळाच्या वासानं बांधावरलं करपलेलं झाड पुन्हा धरते मनात उगवण्याची आशा, मातीच्या ढेकळाच्या वासानं, मातीच्या ढेकळाच्या वासानं. वा वा, खूपच छान सर. खूप छान कविता म्हणतात तुम्ही. नक्कीच हा माझा सातत्यानं कविता करण्याचा हा प्रयत्न असतो. सर, आता पाऊस पडेल आणि पेरणी सुरू होईल, तर त्या पेरणीच्या आधारित एखादी कविता आम्हाला ऐकावे. नक्कीच मित्रांनो, पेरणीच्या खूप साऱ्या कविता खूप साऱ्या कवीने लिहिलेल्या आहेत. तर त्यापैकीच मी कविता आपल्यासमोर आपल्या पुढ्यात ठेवत आहे. कवितेचं नाव आहे पेरणी. थोडंसं गायन स्वरूपात सादर करण्याचा हा माझा प्रयत्न असेल. बीज पेरलं पेरलं हो, बीज पेरलं काळ्या मातीच्या पोटात, बीज पेरलं बीज पेरलं काळ्या मातीच्या पोटात, वाटी पाटीवरती पाट हो, वाटी पाटीवरती पाट, तुझ्या घामाचे रे पाट, बीज पेरलं बीज पेरलं काळ्या, तुझ्या घामाचे रे पाट, बीज पेरलं काळ्या मातीच्या पोटात, शेत नांगर तुझ्या मनगटात बळ, शेत नांगर हो, शेत नांगर तुझ्या मनगटात बळ, शेत नांगर घेऊन खोस माघार, घेऊन खोस माघार, जग जगतय तुझ्यावर, जग जगतय तुझ्यावर हो, जग जगतय तुझ्यावर, तुझ्या घामाचा रे वास, त्याला नाही अत्तराची जोड, त्याला नाही अत्तराची जोड, तुझ्या घामाचा रे वास, तुझ्या घामाचा रे वास, बीज पेरलं बीज पेरलं हो, बीज पेरलं काळ्या मातीच्या पोटात, बीज पेरलं शेत नांगर तुझ्या मनगटात बळ, शेत नांगर तुझ्या मनगटात बळ, तुझी गुराढोरा नारे साथ हो, तुझी गुराढोरा नारे साथ, घेऊन खोस गळफास, बीज पेरलं तुझी गुराढोरा नारे साथ, तुझी पाहतात गोट्यात वाट, तुझी पाहतात गोट्यात वाट हो, पाहतात तुझी गोट्यात वाट,
बीज पेरलं पेरलं शेत नांगर नांगर वा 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 शेत वा. नांगर नांगर तुझ्या मनगटात बळ शेत नांगर नांगर तुझ्या मनगटात बळ तुला बोराटीची साथ उभी आहे हातात हात धरून तुला बोराटीची साथ उभी आहे हातात हात धरून तिच्या कुंपणाची साथ हो तिच्या कुंपणाची साथ बीज पेरलं पेरलं बीज पेरलं पेरलं काळ्या मातीच्या पोटात बीज पेरलं पेरलं शेत नांगर नांगर तुझ्या मनगटात बळ शेत नांगर नांगर तुझ्या मनगटात बळ. वा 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 वा, खूप छान सर, तुम्ही खूप छान कविता म्हटली. नक्कीच. आम्हाला सर्वांना खूप आवडली. नक्कीच. मला काय वाटते, आम्ही तर कविता करत राहतो, पण तुमच्यासारख्या छोट्या कवियत्रींना काय सुचतंय कविता पावसाबद्दल? एखादी कविता तुला काय सुचते काय? मला एक कविता सुचती. कोणती ती कविता? ती आहे, तुम्हाला म्हणून दाखवते. नक्कीच नक्कीच. हे रे पावसा तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा पाऊस आला मोठा. एग सरी माझे मटके भरी, मटके गेले वाहून सर आली धाव. वा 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 वा, नक्कीच छान. तू पण प्रयत्न करतेस. आता तुम्ही पाऊस पडल्यावर जे सुचलेल्या कविता आहेत त्या आता तुम्ही साजरा करावी. नक्कीच मित्रांनो, आणखीन एक कविता तुमच्या समोर सादर करतोय. कविता खूप तुम्हाला धीर देणारी व मनाला काहीतरी लाभणारी, म्हणजेच अशी सुंदर अशी मार्मिक कविता मी तुमच्यासमोर सादर करतोय. म्हणजे शेतकरी आत्महत्या करतात शेत पिकलं नसल्यामुळे, तर त्या शेतकऱ्यांनी आत्महत्या करू नये म्हणून त्यांना धीर देणारी कविता मी तुमच्यासमोर आणि सर्व शेतकरी बांधवांना समर्पित करतो. कविता आहे संपू नको स्वतःला. कवितेचं नाव आहे संपू नको स्वतःला. मिरगाच्या ढगाखाली पेरण्यापूर्वीच, मिरगाच्या ढगाखाली पेरण्यापूर्वीच संपू नकोस तू स्वतःला. मिरगाच्या ढगाखाली पेरण्यापूर्वीच संपू नकोस तू स्वतःला. मातीचा सुगंध येण्यापूर्वीच, मातीचा सुगंध येण्यापूर्वीच, अंकुराचे रोप होण्यापूर्वीच, चिखलातून पायाला काटा रुतण्यापूर्वीच संपू नकोस तू स्वतःला. संपू नकोस तू स्वतःला. ढग गडगडण्यापूर्वीच, ढग गडगडण्यापूर्वीच, रोपाला फुले फळे येण्यापूर्वीच, स्वप्ने पोटऱ्यात असतानाच संपू नकोस तू स्वतःला. संपू नकोस तू स्वतःला. वा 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 वा. ढेकळाची माती होण्यापूर्वीच, ढेकळाची माती होण्यापूर्वीच, स्वप्नाच्या कंसातील दाणे येण्यापूर्वीच, स्वप्नाच्या कंसाचा हुरडा होऊ दे नकोस तू स्वतःच्या. तू स्वतःच्या. जीवनातील आनंदाला उकळी येण्यापूर्वीच, जीवनातील आनंदाला उकळी येण्यापूर्वीच, अंगणातील जीवनातील आनंदाला उकळी येण्यापूर्वीच, जीवनातील आनंदाला उकळी येण्यापूर्वीच, अंगातील आग विझू दे नको तू स्वतःची. तू स्वतःची. गावची पांदण मोठ्या पावसाने धुवून जाण्यापूर्वीच, गावची पांदण मोठ्या पावसाने धुवून जाण्यापूर्वीच, टाक काढून पांदित आत्महत्येच्या विचाराची धुनी, धुवून जाऊ दे आत्महत्येच्या विचाराची सनी, पण पांदी धुवून जाण्यापूर्वीच संपू नकोस तू स्वतःला. संपू नकोस तू स्वतःला. वा वा. धन्यवाद मित्रांनो. खूपच छान कविता लिहितात तुम्ही सर. तर आता पुढची कविता. आता शेवटी एक सुंदर अशी कविता तुमच्यासमोर सादर करतो आणि आपण या मुलाखतीच्या शेवटी थांबूया एक कविता सादर करून. मित्रांनो, शेवटी एक सुंदर अशी कविता सादर करूया. काळ्या मातीचं बाळातपण ही कविता पाऊस पडल्यानंतर सादर करणं अपेक्षित आहे. तत्पूर्वी आम्ही ही कविता सादर करतोय. कविता आहे काळ्या मातीचं बाळातपण. कंसावर बसून पोट शिवणाऱ्या पाखरांसाठी कंसातल्या दाण्यानं व्हावं बाप पुन्हा पुन्हा, व्हावं बाप पुन्हा पुन्हा. काळ्या मातीनं व्हावं बाळातीनं, काळ्या मातीनं व्हावं बाळातीनं, अन पाना आटलेल्या फिरीला सोडावा पाना पुन्हा पुन्हा, सोडावा पाना पुन्हा पुन्हा. वरातीत नाचावं मोरानं, वरातीत नाचावं मोरानं, नभाच्या ढोल ताशाच्या तालावर पुन्हा पुन्हा, ढोल ताशाच्या तालावर पुन्हा पुन्हा. स्वप्नाचे थर बापरसतो मनात, स्वप्नाचे थर बापरसतो मनात, नांगराचा फाळ काळ्या मातीच्या पोटात,
काळ्या मातीनं नाहून घ्यावं जगाच्या पोटासाठी पुन्हा पुन्हा, नाहून घ्यावं जगाच्या पोटासाठी पुन्हा पुन्हा. गावातल्या चिमण्यानं घ्यावी अंगा हळद लावून. मित्रांनो, पहिला पाऊस पडल्यानंतर गावातल्या जे चिमण्या असतात त्या पिवळ्या रंगाच्या होतात, म्हणून त्यांना उपमा देण्यासाठी मी हे एक ओळ लिहिलेली आहे. गावच्या चिमण्यानी घ्यावी अंगा हळद लावणी, गावच्या चिमण्यानी घ्यावी अंगा हळद लावणी, गावच्या शिवाराला यावं हिरवं मिसरूड पुन्हा पुन्हा, यावं हिरवं मिसरूड पुन्हा पुन्हा. मायेची ओटीवर ओटी, मायेची ओटीवर ओटी, बापानं ठेवला चाड्यावर हात, करावी ओट भरण काळ्या मातीची, करावी ओट भरण काळ्या मातीची, जगाच्या पोटासाठी पुन्हा पुन्हा, जगाच्या पोटासाठी पुन्हा पुन्हा. वा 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 वा. काळ्या मातीच्या अन्न काळ्या बापाच्या पायाच्या भेगा, काळ्या मातीच्या अन्न बापाच्या पायाच्या भेगा, मातीच्या अत्तराने घायाळ होते शिवार, मातीच्या अत्तरात. ढगानं दिलं वचन कंसाचा वंश वाढेल, ढगानं दिलं वचन कंसाचा वंश वाढेल, चिमणी पाखरांसाठी पेराव दाना पुन्हा पुन्हा, पेराव दाना पुन्हा पुन्हा. सर, तुम्ही शेती मातीच्या खूप छान छान कविता लिहितात, त्या आम्हाला ऐकवल्यात, त्याबद्दल तुमचं खूप खूप आभार. आणि तुम्ही असंच आमच्यासोबत येत राहा, आम्हाला कविता ऐकवत राहा. नक्कीच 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 मित्रांनो, सर्व रसिक मित्रांची आणि शेतकरी मित्रांची, शेतकरी बंधू भगिनींची आम्ही ह्या कवितेच्या माध्यमातून पेरणी करण्याचं काम सातत्यानं करत राहू. धन्यवाद. पुन्हा भेटूया. धन्यवाद. पेरलं पेरलं काळ्या मातीच्या पोटात, वाती पाटीवरती पाट, वाती पाटीवरती पाट, तुझ्या घामाचे रे पाट, तुझ्या घामाचे रे पाठ, हो तुझ्या घामाचे रे पाट, बीज पेरलं पेरलं काळ्या मातीच्या पोटात, शेत नांगर नांगर तुझ्या मनगटात बळ, शेत नांगर नांगर, हो शेत नांगर नांगर तुझ्या मनगटात बळ, शेत नांगर नांगर.